नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मी चालली आहे माझ्या माहेरी आणि आता माझी ओटी भरण आहे। जायच्या वेळेस छोटी ओटी भरण असते, तोच आता कार्यक्रम ठेवलेला आहे, तुम्ही नक्की बघा। हिच्या मैत्रिणी येणार आहेत आणि आमची गाडी पण येत आहे, तर आम्ही त्याचीच वाट बघत आहोत। त्या चुकूचं पण इथं आवरून झालेलं आहे, चुका आवरून बसलेला आहे। हाय करत, हाय हाय। तू कुठं चालला? दिवाळीला चालला? बाबाकडे चालला? तुझ्या मैत्रिणी भारी होत भाऊ, पण आल्यात सकाळी सकाळी। नाही, रविवारच्या दिवशी यायचं म्हणजे सोपं नाही। तर अशा प्रकारे राणीचं एक छोटंसं ओटी भरण झालेलं आहे। तिच्या मैत्रिणी सकाळी सकाळी आलेल्या होत्या, रविवारचा दिवस असून सुद्धा। त्या सर्वांना धन्यवाद, ते हे व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांना पण धन्यवाद। आणि आता राणीचं हे बरंच सारं सामान आहे, 4 महिन्यांचं सामान आहे। 4 महिन्यांसाठी जाते म्हटलं तेवढं सामान पण आहे। तर ह्या आपण आता गाडी आलेली आहे, माझे पप्पा म्हणजे राणीचे सासरे आलेले आहेत। तर आता आपण हे सामान गाडीमध्ये लोड करूया आणि लोड करून मग भेटूयात। तर अशा प्रकारे आता आपण निघालेलो आहोत राणीच्या माहेरी। अनंत राणीच्या सासरे म्हणजेच आमचे पप्पा आलेले आहेत सोडवायला। टाटा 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 टाटा। तर बऱ्याचशा तासांच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत राणीच्या माहेरी। तर चला आता राणीचा माहेर कसं आहे तो मला दाखवतो। ती आली गाडी आपली। अरे शुभम, हे आहेत राणीचे वडील। आणि हे आहे राणीचे माहेर, माऊली कृपा लिहिलं ते। हे घर राणीचं आहे। हे आहे RKPचं माहेर। आता आपण सामान अनलोड करूया आणि आतमध्ये जाऊन भेटूयात। हा आहे कोण? ओम आणि हा आहे शुभम। हे दोघं आहे अनंतचे मामा। छोटे छोटे 2 मामा आहेत अनंतचे। हाय कर, हाय हाय करा, हाय करा की तू कर घे, हाय हाय करा, हाय। पळा पळा। चांगली मस्ती चालली त्याची आता इकडे येऊन। तर हा आहे RKPचा भाऊ म्हणजे राणीचा भाऊ। हा सक्का भाऊ आहे, हा मधला आहे। RKP सगळ्यात मोठी आहे आणि याच्या पण दोघांचा पण धाकटा एक आहे हरी भाऊ। तो कुठे गेला? आता रानात गेला। तो आता सध्या शेतामध्ये गेलेला आहे, पाणी वगैरे भरायचं काहीतरी काम चालू असेल त्याचं। तर हा थोडे दिवस याने MPSCचा अभ्यास केला
आणि आता तो तरकारी बागायतदार झालेला आहे. थोड्या दिवसांनी चांगली तरकारी लावणार आहे तो. इकडून वर जायचं का? टेरेस आहे का वरती? चला चला. तर हे आहे RKPच्या माहेरचं टेरेस. इकडं काय वाळायला टाकलेले? हे दोन माकडं इथं लपून बसली. साधारण असा थोडाफार नजारा दिसतो आहे इथून. आणि ही आहे आमची मेवणी, पळून गेली. आरूबाई कुठे गेली? ही आहे राणीची आजी. आणि आमची मेवणी आतमध्ये लपून बसली. कुठे गेली? मस्तपैकी इथं आंब्याचं झाड, नारळाचं झाड, कॅमेरा आवडत नाही का काय तुला? तर साधारण असा नजारा आहे माहेरच्या टेरेसवरचा. आणि आपली गाडी पार्किंग झाली आहे इथं. इथं आपली गाडी पार्किंग झालेली आहे. इथं आहे RKPची स्कॉर्पिओ, तिकडं आहे तिच्या चुलत्याची स्कॉर्पिओ, आणि ते आहे तिच्या दुसऱ्या एका चुलत्यांचं घर. इकडे एक चुलते आहेत. यांची चालली मस्ती आता इथं. भाजले का? पाय भाजले तुमचे? पाय भाजले? मेवणी बाई काय कॅमेरा समोर यायला तयार नाही. तर आता सासरवाडीचा पाहुणचार चालू झालेला आहे. जेवणात बघू शकता तुम्ही काय काय आहे. थाळी मस्तपैकी बनवलेली आपल्याला. श्रीखंड, चपाती, डाळ, भात, भजी, कुरडई, पापड, मटकीची भाजी. तर आता आपण काय करूयात, जेवणावरती ताव मारूयात मस्तपैकी आणि परत थोड्या वेळाने भेटूयात. ही आहे मेवणी. हाय हरिभाऊ, राणीचा सगळ्यात धाकटा भाऊ आहे हा. नाव सांग की. हरी बर्डे. म्हणायला धाकटा पण उंचीला सगळ्यात मोठा हाच आहे. आणि याचं लग्न झालेलं आहे. ही आहे राणीची बहीण, चुलत बहीण, आणि आमची मेवणी. नाव काय तुझं? नाव तर सांग. नाही. तर आता सगळा पाहुणचार झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत परत आमच्या गावी. मेवणी बाई अजून पण लाजतात. ही आहे राणीची आजी, म्हणजे मम्मीची मम्मी. अनुच्या वेळीने पण खूप सांभाळलं होतं. ही आहे हरिभाऊची बायको, म्हणजे त्याची. आणि आहे राणीची मम्मी. आणि ही आहे राणी. टाटा.
आता 4 महिने आमच्यावरच आहे किल्ला लढवायचा, कसा लढवायचा, काय करायचं. चला टाटा बाय बाय. चुकू कुठे तू येतो काय परत येतो. टाटा सी यू बाय बाय. आता येतो बाळ झालं. हा लवकर म्हणजे आता आपल्यावर नाही ते. येऊ का चला. तर फायनली मी परत घरी आलेलो आहे RKPला तिच्या माहेरी सोडून. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. 7:30 वाजता मी हा व्लॉग बनवतोय परत. आता 4 महिने काय RKP इकडे येणार नाही परत, कारण तिची गुड न्यूज आहे तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. त्याच्यामुळे आता 4 महिने किल्ला लढवण्याची जबाबदारी ही आपल्यावरती येऊन पडलेली आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्या सर्वांकडून हीच एक अपेक्षा आहे की आतापर्यंत जसं तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला प्रेम दिलं आहे, सहकार्य केलं आहे, तसंच याच्या पुढेही चालू ठेवा आणि आपले व्हिडिओ अशाच प्रेमानं बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ आता आपण इथंच संपवूया. थँक्यू.